भारत जोडो न्याय यात्रेची सांगता आज याच शिवाजी पार्क वरून होणार आहे. आणि या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी त्यांना आपण बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत. सध्याचं वातावरण लोकसभा निवडणुकांप्रमाणेच रोख्यांवरूनही तापल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि लवकरच निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या यादीनुसार भाजपनं सर्वाधिक रोखे घेतले असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे भाजपनं निवडणूक रोखे वटवून 6,986 कोटी रुपये कमावलेले आहेत अशी माहिती निवडणूक आयोगानं आज दिलेली आहे. 2019-20 या काळामध्ये तब्बल 2,555 कोटी रुपयांची कमाई भाजपनं केलेली आहे असं या रेकॉर्ड्समधून उघड झालेलं आहे. रोखे वटवत कमाई करणाऱ्या पक्षामध्ये भाजपनंतर तृणमूल काँग्रेसचा दुसरा क्रमांक लागतोय, तर काँग्रेस हा तिसऱ्या स्थानी असून काँग्रेसनं 1,334.35 कोटींची कमाई केलेली आहे. तर आतापर्यंत कुठल्या पक्षानं किती निवडणूक रोखे वटवलेले आहेत त्यावरती ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. सुरुवातीला आपण नजर टाकतोय निवडणूक रोखे वटवत किती कमाई झालेली आहे त्यावरती. भाजपनं 6,986.5 कोटी, तृणमूलनं 1,387 कोटी, त्यानंतर तिसरा क्रमांक लागतो आहे काँग्रेसचा. काँग्रेसनं 1,334.35 कोटींचे रोखे वटवलेले आहेत, तर डीएमकेनं 656.5 कोटींचे रोखे वटवले. त्यानंतर पुढचा क्रमांक लागतोय बिजू जनता दलाचा. बिजू जनता दलानं 944.5 कोटी, वायएसआर काँग्रेसनं 442.2 कोटी, तेलुगु देसमनं 181.35 कोटी, तर बीआरएसनं 1,322 कोटी, त्यानंतर सपा आणि अकाली दल. सपानं 14.5 कोटींचे रोखे वटवलेले आहेत, अकाली दलानं 7.26 कोटी. त्या पाठोपाठ क्रमांक लागतोय AIADMKचा 6.5 कोटी, नॅशनल कॉन्फरन्सनं 50 लाख रुपयांचे रोखे वटवले. आणि याच संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे. सोमेश, खरं तर निवडणूक आयोगानं ही आकडेवारी जाहीर केलेली आहे, त्यामुळे रोख्यांवरून आत्ताचं राजकारण आणखी तापणार हे आता सर्व सुरूत आहे, काय अधिक माहिती आहे? विशाल, खरं तर या सगळ्याला पार्श्वभूमी आहे ती सुप्रीम कोर्टाने April 2019 दिलेल्या एका आदेशाची. सुप्रीम कोर्टाने April 2019 इंटरिम ऑर्डर दिली होती इलेक्ट्रॉल बॉन्डच्या बाबतीत, जे प्रकरण सुरू होतं सुप्रीम कोर्टामध्ये त्या विषयाच्या अनुषंगाने. मग त्यानंतर ज्यावेळी अंतिम आदेश आला की इलेक्टोरल बॉन्डची ही संपूर्ण योजना घटनात्मक दृष्ट्या अवैध आहे, त्यावेळी सुप्रीम कोर्ट म्हणाले की 2019 एप्रिल नंतरचा जो डेटा आहे, जी माहिती आहे, ती माहिती आम्हाला तुम्ही द्या आणि ती माहिती नंतर SBIनी इलेक्शन कमिशनला द्यायची आहे, इलेक्शन कमिशननी ती आपल्या वेबसाईटवर टाकायची आहे. त्यानंतर मग काल परवाच जी हिअरिंग झाली होती त्यावेळी इलेक्शन कमिशननी काय केलं, त्यांनी सांगितलं की मध्यंतरीच्या काळात 2019 आधीची माहिती सुद्धा आम्ही सुप्रीम कोर्टाला दिली होती, त्याचे ओरिजिनल्स आमच्याकडे नाहीयेत, ते आम्हाला परत हवेत. आणि मग ते ओरिजिनल्स त्यांनी परत मागून घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने काल शनिवारी संध्याकाळपर्यंत हे आदेश दिले होते की रजिस्ट्रीने हे सगळे डिजिटाईज करायचे आणि ओरिजिनल डेटा पुन्हा इलेक्शन कमिशनला परत द्यायचा आहे. आता इलेक्शन कमिशननी हा ओरिजिनल डेटा आज त्यांच्या वेबसाईटवर अपलोड केलाय, ज्यामध्ये आपण स्पष्टपणे पाहू शकतो की तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस आहे, म्हणजे 2019 इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये 5व्या क्रमांकावर असणारा काँग्रेस सारखा हा पक्ष हा आता 2019 आधीचा डेटा समोर आल्यानंतर आपल्याला दिसतंय की तो तिसऱ्या क्रमांकावर आलाय. म्हणजे कुठेतरी निवडणूक आयोगाने मुद्दामून 2019 आधीचा डेटा सुद्धा, जो त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलेला नाहीये की तुम्ही अपलोड केलाच पाहिजे म्हणून, पण तो सुद्धा त्यांनी अपलोड केला, सुप्रीम कोर्टाकडूनच मागून घेतला, त्यामुळे त्या डेटावर काही प्रश्नचिन्हही उपस्थित करता येत नाहीये. आणि त्यांनी कुठेतरी निवडणूक रोख्यांच्या मार्फत सर्वच राजकीय पक्षांनी पैसे कमावले होते हे आणि त्याविषयीची माहिती ही आपल्या वेबसाईटवर टाकून त्यांनी हे कुठेतरी सिद्ध केलेलं आहे की इलेक्ट्रॉल बॉन्डचा फायदा हा सगळ्यांनीच घेतला होता. विशाल,
नक्कीच धन्यवाद सोमेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि निवडणूक रोखे वटवल्यानंतर या सर्व राजकीय पक्षांवरती आता टीका टिप्पणी देखील होताना दिसेल. आज भारत जोडो न्याय यात्रा आहे आणि याच सभास्थळावरून या रोख्यांवरून कडाडून टीका देखील होणारा आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. आणि अगदी काही क्षणामध्ये भारत जोडो न्याय यात्रेला देखील सुरुवात होताना दिसेल. त्यानंतर भारत जोडो न्याय यात्रेसंदर्भातली या क्षणाची मोठी बातमी आणि त्यांना आपण सुरुवात करणार आहोत. आणि ती म्हणजे राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेची समारोप सभा आज शिवाजी पार्क मैदानावरती पार पडताना दिसते. ठाकरेंच्या होम ग्राउंड वरती ही सभा होणार असून या सभेसाठी इंडिया आघाडीमधील घटक पक्षांना आणि बड्या नेत्यांना काँग्रेसकडून निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि या सभेला सोनिया गांधी देखील उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ इंडिया आघाडी मुंबईमध्ये वाढवणार आहे आणि या सभेला गांधी परिवारामधून सोनिया गांधी आणि प्रियंका वाड्रा देखील उपस्थित असतील. तसंच काँग्रेस नेत्यांकडून मिळालेलं निमंत्रण प्रकाश आंबेडकर यांनी स्वीकारलेलं असून ते आजच्या राहुल गांधींच्या सभेला उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यावर इंडिया आघाडीची पहिलीच सभा मुंबईमध्ये पार पडतीये आणि इंडिया आघाडीची पार पडणारी ही सभा आणि प्रचाराचा नारळ फुटत असताना मात्र पुन्हा एकदा निवडणूक रोखे जे वटवलेले आहेत आत्तापर्यंत त्यावरून निश्चितच टीका टिप्पणी होताना पाहायला मिळेल. हे देखील तितकंच महत्त्वाचं. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.